मंत्री गिरीश महाजन यांचा दौरा अचानकपणे ठरला आणि पिंपरी चिंचवड पोलिसांची तारांबळ उडाली। रस्त्याच्या दुतर्फा लागलेल्या वाहनांना धक्का देण्याची वेळ पोलिसांवर आली, तर ज्या वाहन चालकांशी संपर्क झाला नाही त्या वाहनांची दारं खोलण्यासाठी पोलिसांना खटाटोप करावा लागला। विशेष म्हणजे दृश्यामध्ये दिसणारं वाहन पोलिसांचं होतं, मात्र हे पोलीस बाहेर असल्यामुळे पट्टीच्या सहाय्याने त्यांच्या वाहनाचं लॉक खोलण्यासाठी वाहतूक पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केले। विषारी दारूमुळे मृत्यू पावलेल्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आणि मदत जाहीर करण्यासाठी गिरीश महाजन आले होते। त्यावेळी पोलीस तपासाची माहिती घेण्यासाठी महाजन दापोडी पोलीस स्टेशनला येण्याची शक्यता होती। आधीच विषारी दारू प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या पोलिसांची मंत्र्यांच्या दौऱ्यानं डोकेदुखी वाढली। अशातच पोलीस स्टेशनकडे येणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा वाहनं पार्क केलेली होती। ती वाहनं बाजूला घेताना पोलिसांना धक्का करण्याची वेळ आलेली होती।